चालणार नाही. I am a air fixing monetizing with air science. कोण सगळे कंप्लीट आहे होय. बाय काढा होय. मला बायकोचा असला त्याला दोन नका तुझे ओके आम्हाला बिझी असा हातना गोनू सातानाचो गो हातना गोनू तुझ्या हातना गोनू होय रे. मोठ्या सातानाचो गो कोण? काय मग बाहेर एक पाच कांदा झाली होय. गोलचे कांदा झाली होय. मागी हातना गोनू हो, तू उडवून सुद्धा मोठ्या सातानाचो गो. तो आम्ही मोठ्या गोवाक सोडला म्हणून तो काम सोडून गेला. पीस होतं. आवून नको तोंडात चढते उतराली तो जाईना का पिका आपण तुमका सपोर्ट दिवून असतो तू तुझ्या दुनियेचं गुन्ह्या हे नाच करतो तू त्या दिवसाला